In last period, you have studied about the problem set 5.5. मग हे प्रॉब्लेम सॉल्व करत असताना आपण पॅरलल लाईनचा विचार केलेला आहे. नाउ टुडे विल डिस्कस अबाउट दी प्रॉब्लेम सेट 5.5. प्रॉब्लेम सेट आहे हा. प्रॉब्लेम सेट 5 आहे, नॉट 5.5. प्रॉब्लेम सेट 5 मधील आपण एक्झाम्पल घेणार आहोत. पण हे एक्झाम्पल घेण्यापूर्वी तत्पूर्वी आपल्याला फर्स्ट वी नो अबाउट दी टाइप्स ऑफ द क्वाड्रिलॅटरल. देन व्हॉट आर द प्रॉपर्टीज ऑफ द क्वाड्रिलॅटरल्स, टाइप्स ऑफ द क्वाड्रिलॅटरल्स हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्याचा रेफरन्स घेऊन आपल्याला प्रॉब्लेम सेट जो काही 5 आहे या प्रॉब्लेम सेट 5 मधील एक्झाम्पल सॉल्व करायचं आहे. द फर्स्ट क्वेश्चन इज दॅट चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह आन्सर अँड फिल इन द ब्लँक्स. मग आपल्याला इथं काय दिलेलं आहे, ऑब्जेक्टिव्ह दिलेले आहेत. पण ऑब्जेक्टिव्हचं आन्सर देत असताना आपल्याला टाइप्स ऑफ द क्वाड्रिलॅटरल जे दिलेले आहेत ना, त्या टाइप्स ऑफ द क्वाड्रिलॅटरलच्या कॅरेक्टरिस्टिक आपल्याला प्रॉपर्टी माहीत असणं आवश्यक आहे. आणि त्या प्रॉपर्टीचा रेफरन्स घेऊन आपल्या इथं हे ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन सॉल्व करता येतील. इफ ऑल पेअर्स ऑफ ए ॲडजस्टंट साइड्स ऑफ ए क्वाड्रिलॅटरल आर कॉन्ग्रुएंट देन इट इज कॉल्ड ॲज. इथं काय म्हटलेलं, इफ ऑल पेअर्स ऑफ द ॲडजस्टंट साइड्स ऑफ ए क्वाड्रिलॅटरल आर कॉन्ग्रुएंट, की जो क्वाड्रिलॅटरल आपल्याला दिलेला आहे त्या क्वाड्रिलॅटरलमधील ऑल ॲडजस्टंट साइड्स आर इक्वल असं म्हटलेलं आहे आपल्याला. ऑल पेअर्स ऑफ ॲडजस्टंट अँगल्स. मग आपल्याला इथं अँगलच्या पेअर किती दिलेले आहेत हे माहीत असणं आवश्यक आहे. मग मी इथं क्वाड्रिलॅटरल आपण सुरुवातीला याचं डायरेक्ट उत्तर देता येईल आपल्याला रोम्बस. पण अगोदर ऑफ ऑल पेअर्स ऑफ ॲडजस्टंट साइड्स. मग मी इथं काय करतो की एक क्वाड्रिलॅटरल काढतो. मला माहीत नाही हा क्वाड्रिलॅटरल कोणता आहे, माहीत नाही. पण दिलेल्या इन्फॉर्मेशननुसार आपल्याला ॲडजस्टंट साइड, सपोज दिस इज द क्वाड्रिलॅटरल ABCD आणि या क्वाड्रिलॅटरल ABCDच्या ॲडजस्टंट साइड आपण पाहूया. ABचे ॲडजस्टंट साइड BC आहे आणि ABचे ॲडजस्टंट साइड AD पण आहे. म्हणजे AB आणि BC ही साइड काय आहे, कॉन्ग्रुएंट आहे. BC आणि CD ही कॉन्ग्रुएंट आहे. AB आणि AD सुद्धा काय आहे, कॉन्ग्रुएंट आहे. म्हणजे सगळ्याच ऑल ॲडजस्टंट साइड्स ऑफ ए क्वाड्रिलॅटरल आर जर कॉन्ग्रुएंट असेल तर डिरेक्टली यू कॅन से दॅट इट इज द रोम्बस. आपल्याला अँगलविषयी काही सांगितलेलं नाही. मग रोम्बसची डेफिनेशन काय सांगितली, अ पॅरलोग्राम इज नोन ॲज अ रोम्बस. पण कधी इफ ऑल साइड्स आर इक्वल. म्हणून याचं पहिलं जे काही आन्सर दिलेलं आहे ना, याचं उत्तर आहे रोम्बस आहे. हे आपल्याला कन्फर्म करावं लागेल. सेकंड काय दिलेलं आहे, इफ द डायगोनल ऑफ ए स्क्वेअर इज 12 स्क्वेअर रूट ऑफ 2 सेंटीमीटर देन द पेरिमीटर ऑफ स्क्वेअर इज. आपल्याला डायग्राम दिलेली आहे स्क्वेअरची आणि त्याचा डायगोनल दिलेला आहे. स्क्वेअर मीन्स ऑल साइड्स आर इक्वल अँड इज अँगल इज 90 डिग्री. विथ छोट्या ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे की हा स्क्वेअर आहे. समजा स्क्वेअर PQRS आहे आणि या स्क्वेअरमध्ये काय दिलेला आहे आपल्याला, डायगोनल हा 12 स्क्वेअर रूट ऑफ 2 दिलेला आहे. मग मी डायगोनल समजा हा PR काढलेला आहे. ऑल साइड्स आर इक्वल, ऑल साइड्स आर इक्वल अँड इच अँगल इज 90 डिग्री. मग इथं दिलंय का आपल्याला, डायगोनल दिलेला आहे 12 स्क्वेअर रूट ऑफ 2. मी असा विचार केला की लेट ऑल साइड्स ऑफ दीज स्क्वेअर इज BX. या स्क्वेअरच्या सगळ्या साईडची लेंथ किती घेतली आहे, मी XX घेतली आहे. आणि मग ट्रायंगल PQR आपण हा जर कन्सिडर केला तर ट्रायंगल PQR मध्ये अँगल Q इज 90 डिग्री. आणि मग अकॉर्डिंग टू द पायथागोरस थेरम दिस x स्क्वेअर प्लस x स्क्वेअर इज इक्वल टू 12 इंटू रूट 2 स्क्वेअर. म्हणजे मला इथं असं लिहिता येईल की x स्क्वेअर अकॉर्डिंग टू द पायथागोरस थेरम x स्क्वेअर प्लस x स्क्वेअर 12 रूट 2 ब्रॅकेट स्क्वेअर. Therefore 2x square is equal to 144 multiplied by 2, where 2 get cancel, remaining is x square is equal to 144. Taking square root both side, therefore x is equal to 12. म्हणजे x is equal to 12 आले. आणि आपल्याला विचारलंय काय, पेरिमीटर ऑफ द स्क्वेअर. बट बिफोर दिस फर्स्ट वी नो दॅट पेरिमीटर ऑफ एनी क्लोज्ड फिगर इज इक्वल टू द सम ऑफ ऑल साइड्स ऑफ दॅट क्लोज्ड फिगर. मग x आपल्याला साईडची लेंथ आलेली आहे 12. 12 प्लस 12 प्लस 12 प्लस 12 किंवा 4 टाइम्स इंटू 12 इट विल गेट 4 मल्टिप्लाइड बाय 12 इज इक्वल टू 48. म्हणून याचं जे काय आन्सर आलेलं आहे हे आन्सर आलेलं आहे 48 सेंटीमीटर स्क्वेअर. म्हणजे पेरिमीटर ऑफ ए स्क्वेअर इज 48 सेंटीमीटर. Then third is the if opposite angles of a rhombus are 2x square and 3x minus 40 degree,
not square. If opposite angles of a rhombus are 2x degree and 3x minus 40 degree, then value of x is dash. मग इथं काय आपल्याला रोम्बस काढावं लागेल. रोम्बस रिलेटेड टू द अँगल प्रॉपर्टी काय आहे? रोम्बस रिलेटेड टू द अँगल प्रॉपर्टी आहे अपोजिट अँगल्स ऑफ द रोम्बस आर कॉन्ग्रुएंट. मग एकाचं मेजरमेंट आहे, समजा ए घेतला मी, हा याचं मेजरमेंट आहे 2x डिग्री आणि याचं मेजरमेंट आहे 3x मायनस 40 डिग्री. अपोजिट अँगल्स ऑफ दी रोम्बस आर कॉन्ग्रुएंट हे माहीत असायला पाहिजे. मग जर अँगल ए इज इक्वल टू अँगल सी असेल तर डिरेक्टली यू कॅन से दॅट 2x इज इक्वल टू एची व्हॅल्यू 2x आणि सीची व्हॅल्यू 3x मायनस 40. हे मायनस 40 लेफ्टला ट्रान्सफर करा आणि 2x राईटला ट्रान्सफर करा. 40 is equal to 3x minus 2x and therefore you can see that x is equal to 40 degree. म्हणजे इथे x ची व्हॅल्यू काय आलेली आहे 40 डिग्री आणि म्हणून हे आन्सर राईट आहे 40 डिग्री. म्हणजे आपल्याला ज्यावेळेस आपण प्रॉब्लेम सेट सॉल्व्ह करतो त्यावेळेस त्या चॅप्टरमध्ये असलेले जे काही आपल्याला थेरम माहीत असायला पाहिजे, जे काही आपल्याला पॅरलोग्रामचे टाईप किंवा क्वाड्रिलॅटरल जे टाईप दिलेले आहेत त्या टाईपच्या सगळ्या प्रॉपर्टी माहीत असणं आवश्यक आहे, तर आपल्याला प्रॉब्लेम सेट इझिली सॉल्व्ह करता येतो. दिस इज द फर्स्ट. द सेकंड एक्झाम्पल इज दॅट ॲडजेसंट साइड्स ऑफ ए रेक्टँगल आर 7 सेंटीमीटर अँड 24 सेंटीमीटर. फाइंड द लेंथ ऑफ इट्स डायगोनल. म्हणून आपल्याला सुरुवातीला काय करावं लागेल, रेक्टँगलचे डायग्राम काढावं लागेल. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ द रेक्टँगल? ए क्वाड्रिलॅटरल किंवा अ पॅरलोग्राम whose each angle is 90 degree, then that type of the parallelogram is known as the rectangle. Suppose ABCD is any rectangle having the length of the adjacent side is 7 centimeter and 24 centimeter. We know that opposite sides of the rectangle are congruent. Each angle is 90 degree. प्रत्येक अँगल हा काय असतो 90 डिग्री असते आणि अपोजिट साईड काय असतात या कॉन्ग्रुएंट असतात. या प्रॉपर्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि मग दिले काय याच्यामध्ये की लेंथ ऑफ द ॲडजेसंट साईड 7 सेंटीमीटर अँड 24 सेंटीमीटर. मग याच्यामध्ये जी ब्रीथ आहे त्या ब्रीथची लेंथ घ्या 7 सेंटीमीटर आणि जी लेंथ आहे त्याची घ्या 24 सेंटीमीटर. ज्याची लांबी जास्त आहे तो घ्या 24 सेंटीमीटर. आणि मग आपलं फाइंड काय करायचे, फाइंड इट्स लेंथ ऑफ इट्स डायगोनल. बट फर्स्ट वी कन्सिडर द डायगोनलची ही प्रॉपर्टी आपल्याला माहीत पाहिजे की डायगोनल्स ऑफ दी रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. मग मी याच्यामध्ये पहिला डायगोनल काढतो AC. हा पहिला डायगोनल काढलेला आहे AC आणि आपल्या ACची लेंथ फाइंड केली की BDची येईल, कारण डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. वी हॅव स्टडीड इट. देन सोल्युशन. सोल्युशनमध्ये लिहिताना काय लिहा की लेट साइड AB इज इक्वल टू 24 सेंटीमीटर अँड साइड BC इज इक्वल टू 7 सेंटीमीटर. मग याच्यामध्ये आपण लिहू शकतो की quadrilateral ABCD is a rectangle. Therefore, its each angle is rectangle. Its each angle काय येईल 90 डिग्री येईल. आणि मग in triangle ABC according to the Pythagoras theorem, the base square plus height square is equal to its hypotenuse square. Therefore, you can say that AB square plus BC square is equal to AC square. Then put up the value of the AB is 24 centimeter square plus BC is 7 centimeter square and this is equal to AC square. The square of the 24 is 576 plus 49 is equal to AC square. 7 square is 49. Take the addition of these two, it will get 625 is equal to AC square. Taking square both sides, it will get AC is equal to, taking square both sides, 625 is the square of 25. Therefore, AC is equal to 25 centimeter. But we know that AB is equal to, AC is equal to BD. Current diagonals of the rectangle are congruent. Diagonals of the rectangle
Therefore, you can say that AC is equal to BD is equal to 25 centimeter. Means 25 centimeter is the length of its diagonal. If diagonal of a square is 13 centimeter, then find its side. Before this, first we know about the properties of the square. Opposite side of all sides of the square are congruent and each angle is 90 degree and diagonals of the square are congruent. हेही आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. मग first we draw the diagram of the square. Suppose this is the square, means all sides are equal. ABCD is a square. Each angle is 90 degree and all length of the all sides are equal. What is about the property of its diagonal? Diagonal जो काय आहे, diagonals of the square are equal and they are bisect to each other. आपल्याला त्या प्रॉपर्टीची गरज नाहीये. मग इथं काय दिली, diagonal of the square is 13 centimeter. डायगोनलची लेंथ दिलेली आहे 13 सेंटीमीटर आणि मग ईच अँगल 90 डिग्री असल्यामुळे अकॉर्डिंग टू द पायथागोरस थेरम इझिली यू कॅन डिटरमाइन द लेंथ ऑफ द AB अँड BC. इथं सोल्युशनमध्ये काय लिहिता येईल की क्वाड्रिलॅटरल ABCD इज ए स्क्वेअर. दॅट मीन्स angle A is equal to angle B is equal to angle C is equal to angle D is equal to 90 degree and AB is equal to BC is equal to CD is equal to AD. हे आपल्याला लिहिता येईल. मग आपल्याला याच्यामध्ये काय लिहिता येईल की लेट AB is equal to x जर घेतला आपण तर BC is equal to सुद्धा काय x येईल. मग इन ट्रायंगल ABC angle B is equal to 90 degree by using Pythagoras theorem. By using the Pythagoras theorem. काय सांगता येईल याच्यामध्ये AB square plus BC square is equal to hypotenuse square is a AC square. The input of the value of AB and BC आपण लेट घेतले AB is equal to x square plus x square is equal to 13 square. Length of AB is equal to x घेतले. All sides of the square are congruent. म्हणून AB ची लेंथ x घेतली तर BC सुद्धा आपल्याला काय घ्यावं लागेल, x घ्यावं लागेल. Means at the place of the AB you can take the x, means x square BC x square then AC square is 13 square. It will get 2x square is equal to 169. The square of the 13 is 169. Therefore you can say that x square is equal to 169 divided by 2. Taking square root both sides, it will get x is equal to the square root of 169 is 13 divided by the square root of 2 is root 2. पण डिनॉमिनेटरला नेहमी आपण काय करतो असतं, रॅशनलायझिंग. जर रूटच्या फॉर्ममध्ये इरॅशनल नंबर जर डिनॉमिनेटरला आला तर फर्स्टली इट इज कन्व्हर्टेड इनटू द रॅशनल नंबर. मग रॅशनलायझिंग n and d by root 2. इथे काय करावं लागेल, रॅशनलायझिंग n and d by root 2 किंवा मल्टिप्लाय n and d by root 2. Therefore you can say that x is equal to 13 divided by root 2 multiplied by root 2 and divided by root 2. It will get 13 by 2 into root 2. Root 2 into root 2 is 2. 13 into root 2 as it is. Therefore you can say that x is equal to 6.5 into root 2. तुम्ही root 2 ची व्हॅल्यू ही मल्टिप्लाय करू शकता. It is also equal to 6.5 into 1.41. याचा प्रॉडक्ट घेऊन तुम्ही मांडू शकता. Therefore length of each side is equal to AB is equal to BC is equal to CD is equal to AD is equal to 6.5 root 2 centimeter, and hence the proof. The fourth example is that ratio of two adjacent sides of a parallelogram is 3:4 and its perimeter is 112 centimeter. Find the length of its each side. First we draw the diagram of the parallelogram. We know about the properties of the parallelogram. Opposite sides of the parallelogram are congruent. ही प्रॉपर्टी माहित पाहिजे. आणि पेरिमीटरचा फॉर्म्युला माहित पाहिजे आपला. पेरिमीटर इज नथिंग बट द सम ऑफ द लेंथ ऑफ ऑल साइड्स ऑफ ए क्लोज्ड फिगर.
सगळ्या साईडची काय करायची, ॲडिशन करायची. कोणती फिगर असो, क्लोज्ड फिगर, त्या सगळ्या साईडची जर आपण ॲडिशन केली तर त्याला आपण पेरिमीटर असं म्हणतो. मग सोल्युशन पहिलं आपण काय केलं, सुरुवातीला डायग्रॅम काढली. मग या डायग्रॅममध्ये काय, अपोजिट साईड्स आर इक्वल, देन पण इन द गिव्हन इन्फॉर्मेशन द रेशो ऑफ द ॲडजसंट साईड्स ऑफ ए पॅरलोग्राम इज 3:4. मग आपण याच्यामध्ये शॉर्ट साईडचे रिलेटेड 3 घेऊया आणि जास्त लेंथ असलेली आपण 4चा विचार करूया. मग सोल्युशनमध्ये क्वाड्रिलॅटरल PQRS is a parallelogram. That means opposite sides are parallel and opposite sides are congruent. हे आपल्याला त्याच्यामध्ये लिहिता येईल. मग काय करायचं त्याच्यामध्ये, सुरुवातीला लेट the AB PQ is equal to SR is equal to PQ आणि SR. आपण जर इथे समजा रिलेटेड टू 3 घेतलं, 3x आणि 4x, PQ is equal to SR and QR is equal to SP. Let the common multiple between 3 and 4 be x. या 3 आणि 4च्या मध्ये आपण काय करूया, कॉमन मल्टिपल x घेऊया आणि मग त्यानुसार आपण लिहिता येईल, therefore PQ is equal to SR is equal to 3x घेऊया आणि QR is equal to SP is equal to 4x घेऊया. आणि मग अकॉर्डिंग टू द फॉर्म्युला ऑफ द perimeter of the quadrilateral AB PQRS is equal to किती दिलेला आहे आपल्याला, 112 दिलेला आहे. पण पेरिमीटर मीन्स व्हॉट, सम ऑफ द लेंथ ऑफ ऑल साइड्स ऑफ ए क्लोज्ड फिगर. या क्लोज्ड फिगर मध्ये आपल्याला काय लिहिता येईल, सम ऑफ द लेंथ ऑफ द ऑल साइड्स ऑफ ए क्लोज्ड फिगर मध्ये PQ, लेंथ ऑफ PQ प्लस QR प्लस RS and plus PS. PQ plus QR plus SR किंवा RS plus PS is equal to how many, 112 centimeter. Then put up the values. What is the value of the PQ? PQ ची व्हॅल्यू दिलेली आहे 3x plus 4x plus 3x and plus 4x is equal to 112. PQ is equal to 3x, QR is equal to 4x, SR is equal to 3x and PS is equal to 4x. Then take the addition of all these. 10x plus 4x, 14x. 14x is equal to 112. And therefore you can say that x is equal to 112 divided by 14. And 14 8s are 14 1s are 14 8s are. आणि म्हणून इथे x ची व्हॅल्यू काय आलेली आहे, x is equal to 8. Therefore you can say that PQ is equal to SR is equal to 3x. Therefore 3 multiplied by 8 is equal to 24 centimeter. Means length of PQ is equal to length of SR is equal to 3x, but value of x is 8. Therefore 3 into 8 is equal to 24 centimeter. Then second is the QR is equal to SP is equal to 4x is equal to 4 multiplied by 8 is equal to 32 centimeter. म्हणजे या प्रत्येकाची लेंथ आपल्याला फाइंड करता येईल. फाइंड द लेंथ ऑफ इट्स ईच साइड. प्रत्येक साइडची आपल्याला लेंथ फाइंड करता येईल. ठीक आहे. नेक्स्ट इज द नेक्स्ट एक्झाम्पल इज दॅट 5th नंबर. Diagonals PR and QS of a rhombus PQRS are 20 cm and 48 cm respectively. Then find the length of side PQ. Length of side PQ हे आपल्याला फाइंड करायचं आहे. पण दिले काय आपल्याला रोम्बस मीन्स ऑल साइड्स आर इक्वल. म्हणजे पहिली प्रॉपर्टी आपल्याला माहित आहे की ऑल साइड्स आर इक्वल आहे. पण आपल्याला इन्फॉर्मेशनमध्ये तिथे डायगोनल दिलेले आहे, म्हणून कंपल्सरी आपल्याला त्याच्याशी रिलेटेड असलेली डायगोनलची प्रॉपर्टी माहीत असणं आवश्यक आहे. मग व्हॉट इज द प्रॉपर्टी ऑफ द रोम्बस विच इज रिलेटेड टू द डायगोनल. काय प्रॉपर्टी आहे, डायगोनल्स ऑफ द रोम्बस आर परपेंडिक्युलर बायसेक्टेड टू इच अदर.
म्हणून आपल्याला इथं परपेंडिक्युलर बायसेक्ट टू इच अदर ही प्रॉपर्टी माहीत असणं आवश्यक आहे. म्हणजे पी आर इज परपेंडिक्युलर टू क्यू एस अँड क्यू एस इज परपेंडिक्युलर टू पी एस अँड ऑल्सो बायसेक्ट टू इच अदर. म्हणजे क्यू एस हा पी आरचे सारखे दोन भाग करतो, तर पी आर हा क्यू एसचे दोन इक्वल पार्ट करतो. या प्रॉपर्टी माहीत असणं आवश्यक आहे. डायगोनल्स ऑफ द रोम्बस पी आर अँड क्यू एस आर 20 सेंटीमीटर. आता डायगोनल दिलेला आहे आपल्याला याच्यामध्ये. कोणता डायगोनल दिलेला आहे? पहिला पी आर दिलेला आहे. तर पी आरची टोटल लेंथ आहे 20 सेंटीमीटर आणि याची टोटल लेंथ आहे 48 सेंटीमीटर डायगोनल क्यू एसची. मग यानुसार आपल्याला फाइंड द लेंथ ऑफ साइड पी क्यू. आपण पी क्यूसीचाच विचार करूया सोल्युशनमध्ये. काय सोल्युशनमध्ये लिहिता येईल आपल्याला याच्यामध्ये की क्वाड्रिलॅटरल पी क्यू आर एस इज ए रोम्बस. मग त्याची आपल्याला डायगोनलची प्रॉपर्टी पाहिजे आहे, म्हणून आपण डायगोनलचीच प्रॉपर्टी लिहिणार. डायगोनल्स ऑफ द रोम्बस are perpendicular bisect to each other. रोम्बसचे डायगोनल एकमेकाला परपेंडिक्युलर बायसेक्ट असतात आणि म्हणून मला लिहिता येईल याच्यामध्ये की पी ओ इज इक्वल टू ओ आर इज इक्वल टू हाफ ऑफ पी आर अँड दुसरं काय लिहिता येईल याच्यामध्ये क्यू इज इक्वल टू एस ओ इज इक्वल टू हाफ ऑफ क्यू एस. परपेंडिक्युलर आहेत आणि बायसेक्ट पण आहेत आणि त्याच वेळेस आपल्याला मला इथे लिहिता येईल असेल की यावर आपण व्हॅल्यू फाइंड करूया. हा ट्रायंगल जर आपल्याला फाइंड करायचा असेल, या ट्रायंगलच्या साईड जर फाइंड करायचे असतील तर पी ओ इज इक्वल टू ओ आर इज इक्वल टू हाफ पी आर. मग मी इथे लिहू शकतो. इथं वर लिहिलं आहे कारण की डायगोनल्स ऑफ द रोम्बस आर परपेंडिक्युलर बायसेक्ट टू इच अदर आणि म्हणून इथे लिहिता येईल की पी ओ इज इक्वल टू हाफ पी आर. At the place of the PR, you can take the length of its diagonal is 20 and therefore you can say that PO is equal to 10 centimeter. ही PO ची लेंथ आलेली आहे आपल्याला. सिमिलरली दिलं आहे की QO इज इक्वल टू हाफ क्यू एस, कारण आपल्याला हा ट्रायंगल कन्सिडर करायचा आहे. मग QO इज इक्वल टू हाफ क्यू एस, therefore half multiplied by QS, the length of the QS is 48 and therefore you can say that QO is equal to 24 सेंटीमीटर. QO ची व्हॅल्यू आली 24 सेंटीमीटर. आपला QO माहीत झाला आणि PO पण माहीत झाला, बट परत ही माहीत आहे आपल्याला की PR इज परपेंडिक्युलर टू QS ॲट पॉइंट O. कारण डायगोनल्स ऑफ दी रोम्बस आर परपेंडिक्युलर बायसेक्ट टू इच अदर. मग आता इथं आपल्याला असा विचार करता येईल देर इन ट्रायंगल POQ अँगल POQ इज इक्वल टू 90 डिग्री. मग बाय युजिंग पायथागोरस थेरम PO स्क्वेअर प्लस QO स्क्वेअर म्हणजे इथं 90 डिग्री आला, QO स्क्वेअर इज इक्वल टू PQ स्क्वेअर. हे जे काय डायगोनल आहे ते एकमेकाला परपेंडिक्युलर बायसेक्ट करतात ॲट पॉइंट O. म्हणून हा ट्रायंगल POQ हा काय झाला? राईट अँगल ट्रायंगल. राईट अँगल ट्रायंगल असेल तर याच्यामध्ये हायपोटेनस झाला PQ, कारण 90चा अपोजिट साईड जी आहे ती PQ आहे आणि मग उरल्या दोन साईडच्या स्क्वेअरचे ॲडिशन अकॉर्डिंग टू द पायथागोरस थेरम. इथं आपण लिहू शकतो बाय पायथागोरस थेरम. Then put up the value of PO from equation 1 and 2. याला इक्वेशन 1 म्हणा, याला इक्वेशन 2 म्हणा. PO ची व्हॅल्यू आहे 10 मीन्स 10 स्क्वेअर प्लस 24 स्क्वेअर इज इक्वल टू PQ स्क्वेअर. 10 स्क्वेअर इज 100 प्लस 576 is equal to PQ square. Therefore, 676 is equal to PQ square. When we take its square root, taking square root both sides, therefore PQ is equal to 26 centimeter. 676 is the square of 26. When it's a taking square root both sides, it will get 26 centimeter. Therefore, the length of a PQ is equal to 26 centimeter. The sixth example is that
diagonals of a rectangle PQRS are intersecting in point M. If angle QMR is equal to 50 degree, then find the measure of angle MPS. Quadrilateral PQRS is a rectangle. मेजरमेंट ऑफ अँगल QMR इज इक्वल टू 50 डिग्री दिलेला आहे. मग आपल्या याच्यामध्ये जर डायगोनल दिलेले असतील तर डायगोनलच्या प्रॉपर्टी आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. आणि मग 2-3 प्रकारे आपल्याला सॉल्व्ह करता येईल. आपल्याला जितकं सोपं होतं येईल त्या पद्धतीने पाहूया आपण. मग डायगोनलची प्रॉपर्टी काय आहे? डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल आर बायसेक्ट टू इच अदर. आपल्याला याचाही विचार करावा लागेल. दिलेला आहे अँगल आपलं QMR आणि फाइंड करायचा आहे अँगल MPS. म्हणजे फाइंड कोणता अँगल करायचा आहे आपल्याला? हा अँगल फाइंड करायचा आहे, हा अँगल MPS. मग सुरुवातीला आपण हे दोन व्हर्टिकली अपोजिट अँगल दाखवूया. डायगोनलच्या प्रॉपर्टीचा विचार करूया आणि व्हर्टिकली अपोजिट दाखवूया. पहिले सुरुवातीला पहा, क्वाड्रिलॅटरल PQRS. क्वाड्रिलॅटरल PQRS इज ए रेक्टँगल. मी असं दिले गिवन मध्ये दिले आपल्याला. मग क्वाड्रिलॅटरल PQRS हा जर रेक्टँगल असेल तर आपल्याला रेक्टँगलच्या प्रॉपर्टी माहीत पाहिजे, त्याच्यामध्ये डायगोनलशी रिलेटेड. मग काय लिहिता याच्यामध्ये? आपला हा कन्सिडर करता म्हणून आपण याचा विचार करूया की PR इज इक्वल टू SQ. इथं लिहिता येईल डायगोनल्स ऑफ ए रेक्टँगल आर कॉन्ग्रुएंट. रेक्टँगलचे डायगोनल हे कॉन्ग्रुएंट असतात. मल्टिप्लाइड बाय बोथ साइड्स हाफ. हाफ PR इज इक्वल टू हाफ SQ. मी दोन्ही साईडला हाफने मल्टिप्लाय केलं. देर इज नो चेंज इन इट. जर असं असेल तर मग पुढे की हाफ PR इज इक्वल टू हाफ SQ, बट हाफ PR ॲट द प्लेस ऑफ द हाफ PR, this part is equal to this part and this part is equal to this part. Diagonals of the rhombus are equal and also bisect to each other. मग at the place of the PR आपल्याला काय घेता येईल? आपल्याला जे सोयीनुसार पाहिजे ते. At the place of the PR you can take the PM is equal to at the, कारण हे PR चे हाफ हे PM आहे, कारण डायगोनल्स बायसेक्ट टू इच अदर करतात. समजा हे टोटल 10 असेल तर हे 5 येईल आणि हे 5 येईल. म्हणजे PM is half of the PR. At the place of the half PR you can take the PM, and at the place of half SQ you can take the SEM. याचं रिझन तुम्ही लिहू शकता डायगोनल्स ऑफ द रोम्बस, सॉरी डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल. डायगोनल्स ऑफ द रेक्टँगल आर बायसेक्ट टू इच अदर. बायसेक्ट टू इच अदर. तर हे लिहावं लागेल तुम्हाला की रेक्टँगलचे डायगोनल हे एकमेकाला काय करतात? बायसेक्ट करतात. म्हणून PM इज इक्वल टू SM आलं. गिव्ह द इमॅजिन इक्वेशन नंबर 1. आपण याच्यामध्ये अँगल दिलेला आहे तो आपल्याला QMR. अँगल QMR इज इक्वल टू अँगल, इथं पहा, QMR इज इक्वल टू अँगल SMP. याचं रिझन लिहिता येईल व्हर्टिकली अपोजिट अँगल्स आर कॉन्ग्रुएंट. त्याला इक्वेशन नंबर आपण 2 नाव देऊया. मग आता काय करायचं? आपल्याला या ट्रायंगलचा विचार करायचा आहे. या ट्रायंगल मध्ये काय आहे की इन ट्रायंगल SMP, इन ट्रायंगल SMP PM इज इक्वल टू SEM. हे कुठून आणलं? फ्रॉम इक्वेशन 1. And therefore you can say that triangle SMP is an isosceles triangle. हा काय झाला? आयसोसेलेस ट्रायंगल झाला. मग PM चे अपोजिट साइड PM आणि SM इक्वल असेल. हा SMP, हा ट्रायंगल SMP हा आयसोसेलेस आला, कारण ही सुद्धा साइड काय आल्या? सगळ्या साइड इक्वल आल्या आहेत. धिस साइड इक्वल टू धिस साइड, म्हणजे हा ट्रायंगल बन काय झाला? आयसोसेलेस ट्रायंगल झाला. आणि आयसोसेलेस ट्रायंगल असतील तर ज्या साइड कॉन्ग्रुएंट आहे त्या साइडचे अपोजिट अँगल सुद्धा कॉन्ग्रुएंट असतात. मग PMचा अपोजिट अँगल कोणता आहे? अँगल PSM इज कॉन्ग्रुएंट टू अँगल SMचा अपोजिट अँगल आहे, सॉरी इथं काय झालं? PMचा अपोजिट अँगल. PMचा अपोजिट अँगल कोणता लिहिला आपण? PSM, म्हणजे हा अँगल लिहिला. त्याचप्रमाणे SMचा अपोजिट अँगल, या SMचा अपोजिट अँगल याच ट्रायंगल मध्ये हा अँगल आहे. म्हणून आपल्याला हा दुसरा अँगल लिहिता येईल SPM.
अँगल SPM. याला इक्वेशन नंबर आपण 2 नाव देऊया. मग आता याच ट्रायंगलमध्ये या तीनही अँगलची ॲडिशन किती येईल? 180 येईल. त्यापैकी याचं मेजरमेंट आपल्याला माहित आहे 50 डिग्री. आपण आताच पाहिले कशामध्ये? इक्वेशन नंबर आपण याला 3 नाव देऊया. आताच कुठं पाहिलेलं आहे आपण की अपोजिट अँगल हे कॉन्ग्रुएंट असतात. SPM दिलेला आहे आपल्याला, SQMR दिलेला आहे. या QMR ची व्हॅल्यू जी आहे ती व्हॅल्यू इथे मांडायची राहिलेली आहे. ती व्हॅल्यू आपण अगोदर मांडूया. ॲट द प्लेस ऑफ द QMR इज इक्वल टू इथं लिहूया आपण 50 इज इक्वल टू अँगल SMP आणि याला इक्वेशन नंबर 2 म्हणूया आपण. ठीक आहे, त्याला इक्वेशन नंबर 3 म्हणूया आता. मग ट्रायंगल SMP मध्ये, या ट्रायंगल SMP मध्ये हे दोन अँगल इक्वल आहेत. लेट अँगल PSM इज इक्वल टू अँगल SPM इज इक्वल टू x डिग्री घेऊया आपण. मग या तीनही अँगलचे ॲडिशन करा की अँगल PSM प्लस अँगल SPM प्लस अँगल इथे दिलेला आहे आपल्याला SMP इज इक्वल टू 180 डिग्री. इथं रिझन लिहायचं सम ऑफ ऑल साइड्स ऑफ ए ट्रायंगल इज इक्वल टू 180. मग इथं PSM आपण काय घेतलेला आहे? PSM लेट PSM इज इक्वल टू x घेतलेला आहे. SPM हा x आहे आणि प्लस आहे 50 इज इक्वल टू 180 डिग्री. Therefore twice x is equal to 180 minus 50 and therefore twice x is equal to 130 and therefore x is equal to 130 divided by 2 and therefore you can see that at the place of the x you can take the angle आपला जो फाइंड करायचा आहे तो MPS. Therefore angle MPS is equal to 65 degree and this is the answer of the angle SMP असेल किंवा MPS असेल. Stop here.